केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वधर्मीय विवाह सोहळा समिती धर्मादाय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन करण्यात आली आहे। या माध्यमातून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन रविवार दिनांक 7 मे रोजी शरद कृषी भवन इथं करण्यात आलं आहे। या संदर्भात अधिक माहिती दिली आहे या समितीचे अध्यक्ष नकुल पारसेकर यांनी। नमस्कार, मी ॲडव्होकेट नकुल पारसेकर, माननीय धर्मादायुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकल्पनेतून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा समिती सिंधुदुर्ग या समितीचा अध्यक्ष म्हणून समाजातील ज्या दानशूर व्यक्ती आहेत, ज्या सामाजिक संस्था आहेत, ज्या देवस्थान समित्या आहेत, यांना या ठिकाणी मी एक नम्र आवाहन करतोय की या समितीच्या वतीने येत्या 7 मे रोजी ओरस येथील शरद कृषी भवनामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक सोहळ्याच्या विवाहाचं आयोजन केलेलं आहे। आणि यासाठी आमच्याकडे आता काही इच्छुक जी जोडपी आहेत सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी होणारी, त्यांची नोंदणी सुरू झालेली आहे। आणि या नोंदणीची जी शेवटची तारीख आहे, ही शेवटची तारीख 20 एप्रिल आहे। 20 एप्रिल पर्यंत ही नोंदणी करायची आहे। समाजामध्ये जे असे काही घटक आहेत जे गरीब आहेत, कोरोनामुळे ज्यांचे पालक ज्यांनी गमावलेले आहेत, आणि जे वयात आलेली लग्न करायला इच्छुक असलेली मुलं मुली आहेत, तसेच आत्महत्याग्रस्त शेतकरी असतील, त्यानंतर अनुसूचित जाती जमाती या घटकातील काही मुलं मुली असतील, तर अशा सगळ्या घटकांचा या सार्वजनिक विवाह सोहळ्यासाठी आपण विचार करणार आहोत। या 15 जणांची समिती माननीय सहाय्यक धर्मादायुक्त सिंधुदुर्ग यांच्या सहमतीने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली महिन्याभरापूर्वीच गठीत झाली। आणि या समितीचे जे उपाध्यक्ष आहेत ते कणकवली येथील फादर श्री मनवेल डिसिल्वा आहेत, सचिव आहेत ते मालवण येथील अशोक पाडावे आहेत, सहसचिव आहेत ते ॲडव्होकेट सर पूर्वा ठाकूर आहेत, त्या ओरसला राहतात। आणि या समितीचे जे खजिनदार आहेत ते खजिनदार माननीय लम सावंत आहेत, जे सावंतवाडीच्या संस्थांच्या राजवाड्यात कार्यरत आहेत। या ठिकाणी जे इतर सदस्य आहेत, हे इतर सदस्य विविध तालुक्यातून आपण निवडलेले आहेत। त्यामध्ये गोविंद नार्वेकर आहेत, पांडुरंग केळुसकर आहेत, विनायक कांबळे आहेत, डॉक्टर प्रभू साळगावकर आहेत जे शिरोड्याचे आहेत, ॲडव्होकेट युक्ता ढवळ आहेत, आपला जो दत्त मंदिर आहे माणगावचं, त्या दत्त मंदिराच्या जे ट्रस्टी डॉक्टर गुरुनाथ गणपत्ते आहेत, त्यानंतर कुणकेश्वर हे जे जिल्ह्यातलं मोठं देवस्थान आहे त्या देवस्थानचे ट्रस्टी माननीय संतोष लब्धे आहेत, सदानंद आडगी, राजन पांचाळ आणि निशांत परुळेकर, ही 15 जणांची समिती या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह समितीच्या या कार्यक्रमासाठी सज्ज झालेली आहे। त्यामुळे या सगळ्या समितीच्या वतीनं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली जो 7 तारखेला हा विवाह सोहळा होणार आहे, त्यांच्या वतीनं मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की या सामाजिक उपक्रमासाठी, या रचनात्मक कामासाठी समाजातील सगळ्या दात्यांनी, हितचिंतकांनी, लोकप्रतिनिधींनी आम्हाला सहकार्य करावे ही विनंती। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।